घरा कोणे आयले री तुम्ही बैसती कशी असती चा दायकी का पितायकी म्हण निमगूच सोणू हिक हिगेलेंची हे दिर्सार मिरसांग शिकी म्हणू बरी घाट असका ಪ್ರತಿ ಶನಿವಾರ ಹಾವಂಗ್ ಕಾಣಿ ಸಂತ್ರೆ ಕಷ್ಟ ದಾಂತಿ ನಿಮ್ಗಿಲಿಯ ಪಾಪ ಕಸಲಾಗ್ತ ಶುಲೈತು आणि कसन हळे मा आम्ही येऊन कितलं वेळ जाल्ले तू अंतू कसने निमगिना सोडी ती मैनावती भितर बैसून कसन करतस आम्ही दोग जणांनी येऊन इतलं वेळ जाल्ले एकचूर बाहेर येईल की पळती कसने मैनावती भितर असवे कोण बती ಮೈನಾವತಿ ಮುಣು ಚಿಕ್ಕೆ ಗಟ್ಟಿ ಅಪ್ಪೈ ಬಡ್ಡಿಗೆ ಎತ್ತಲಿ ಐಕಲ್ ಮಕ್ಕ ಮೈನಾವತಿ ಮುಣ ಅಪ್ಪೈತಸ್ವೇತ ಬಡ್ಡಿ ನೀಟಕ್ಕ ಕೈಲಾತ್ घेऊन येता 2 मिनिट आईली आईली हा आणि तू असं तुगल मैनावती असं हाव मात्र खंचन तू ना पड रे विश्वनाथा मैनावती कोण म्हणून मक्कत कळले कोण गोत्या म्हणी आणि की तुका कोण म्हण कळलीवे अत्तेत पळे कैलात घेऊन येत मळ्या नवे ते दोन्ही मिरसांग एक तशी डवका मिगेल सुद्देक येऊ नाका जिरसाल मिरसांगे जिसाल मिरसांग समज चिरडून मीठ आमसाणी सक्कर प्रगान फोव कलन खत्त पळे मक्का चिरडून फोव कलन खत्तवे तुका दोन्ही मिरसांग एक सिंधूनु तने पिटा बुडून पोज कोण खत्त पळ हा अमणी ते दोन्ही मिरसांग एक बज्जुच की तळच गो कंची लाईक दत्ता सुरेख माई सुरवेरी दोन्ही मिरसांग एक चंद कोण भज्जी समजाई गलरी मागे तोरण सोडे अयो रामा तुमगेल गलाट रब्बैतत्वे ही मैनावती कोण म्हण म्हाका निके कळताना मो अयो बाबा पेदगुंडा इतलेच वर्षी हे घरांत असून तुका मैनावती कोण म्हण कळली रे हंग राबल्या पळे मिगेला गी राबल्या पळे ಈಚಿ ಮೈನಾವತಿ ಕಸನೆ ಮಿಗೆಲಮ್ಮ ಮೈನಾವತಿ ವೆ ಅಯ್ಯೋ ವಿಶ್ವನಾಥ ती सुरेख रे सुरेखा हा ती सुरेखाची म्हाका गोतस दलरी हांव तिका मैनावती म्हण नाव दवरलेले घर भरावण दत्तना तिका हांवें हट कोन मैनावती म्हण नाव दवरसिल्लेले मैनातल बायल मैनावती नवे वाव सूपर सूपर विश्वनाथण्णा मिगेलम्म मैनावती वे सूपर सूपर नाव दवरला हाव नी तिक तशी आपयता ना रे बाबा तू तशी अपोचना हांव मात्र अपोका होय की नाही मैनावती सुरेखा आमगेल विश्वनाथची के तमाशेत नाही ग तुका तसना मारायते कप्पो ना काहीते ना माई हे विश्वनाथनिके सांचरडू आणि के तक बुद्धी ಏನಿ ತಶಿ ದಾವನು ಹಾ ತಗಲ್ ಉತ್ತರ ಪುರ ಮತ್ತೆ ಜ್ಞಾನ ಅಬ್ಬಾ ಮಸ್ತ್ ದಿವಸ ನಂತರ ಸುರೇಖ್ ಮೈನೆ ಸತ್ಯ ಉತ್ತರವಿಲ್ಲ ವೈ ते दोन्ही मिरसांगीक आणिके बुद्धी ಏನಿ होय गोमणी तू वे मस्त दिवसा नंतर मिगेल उत्तर ओपून घेतलं नवे थँक्स दलरी आमगेल विश्वनाथ भारी बुद्धंत गो भारी म्हणरी भारी बुद्धंत अम्मा विश्वनाथण्णाक नीविनू ताक शीच उलयसीत की कसने खाण करता करतना आमकां एक चोर चडते कर गो आमकां पुरा जना खावका म्हण दिसता गो न्ही विश्वनाथण्णा नीविनू तान गच करतना तांकां बेजार जात न्ही गो आम्ही तांगेलो टुकूच कलरी तांकां खुशी जात न्ही गो अम्मा आमकां हाडी गो हो तू सांगून हा पुरा जना कोण नडकावे नतलर मಕ್ಕಳಾಯಿ ನವೆ कसन उलयत रे बाबा तू हे विश्वनाथ एकलो जीव खत्म म्हण पडले रे तू एका कंपनी दिता नवे हा विश्वनाथ सांगता तुका बहु लगान हडच की प्लेटा घालून हडचे आमगेल विश्वनाथ अण्णाक बहु लगान हडचे सुरेख माये हो तू बारी सेलिंग पण लेकिल गोविंदता तू तुगल अण्णल मणकेची जोर असे नवे हाव काही मस्त जोर नाही सुरेख माये तू निमगिरे लग मग खास आहे तितलेंची मिगेलम्म एक पण तशीच प्रवलयत असता नाव गदवा शीची कुशाल केलेले तू आमगेल विश्वनाथ तितले जोर ना पळेल री कळता अम्मा उलयता राबतकी आमकां कसने खावच्या हाडता मैनावत मये सकाळांक विंगड विंगड प्लेटा घालची पशी सकाळांक कोटू एक प्लेटा घालून हाडी तें थोडे वेळा नंतर
आजी काणी नटलरी होडना लाय चट्टंबडनी कशायदल्ले पाट बोंदल्ले गम्मदल्ले आणि मिगेला नमक म्हणे 4 दिले री आम्ही दोघे घरावरच सुरेख माये तुगेला ना मग तू करडेन थोर्त की कवर अंथोरता हे दोन्ही मी सांग भारी चढतल तुगले उतार आब सुरेख माई खंचन पडून गाल दिता हरता लम्मी असे ती दित्तल ती असे मदन तुगल कसने तुमको दोग जनक जोड़ी भारी लाइक देता भीतर एत्ते नालडे पल्ली मु होई हळे मातु करेक्ट सांगले दोन्ही मी सांगनी गिरचल मी सांग भारी लाइक जोड़ी सुपर ये मसिंग सांग नुता बैसा हो अमणी भारी लाइक नाव दवरले गो हो दोन्ही मी सांग ती मसिंग सांग वाव सुपर अस गो तुको दिरसल मी सांग मु नाव दवरलेले काय सार्थक पळे सुरेख माई दोन्ही मी सांगे बजनी मसिंग सांगे सुखी करू विसर नका आवनी येता इथे विनुता कसने बेजार कोणगे नका अशीची कुशाल केलेले आमगेला अन्नु अमणिपुरा भारी कुशालेची गम्मत करतात आम्ही तो कसने बेजार कोणगे नका इथे ना बा हंगे मग भारी खुशी दल्ले तुम्ही पर केदना अशीच वे गम्मत रे हसून कोण नसतात वे वही गो मी केदना अशीची लढाई कोणगेनो हसूनो गोटो गम्मत रस्ताती हळे मा वगी बार सरी आज संजेच वचका आम्ही बार सरकवे खई बार सरच रे आणि खई कोचवळे मा आमगेल घराक अम्मा का तिके हत्ता दुखी खई तकाची कसा कोच म्हणाला छन करता सिली मागेरी विश्वनान सांगले हळे मा कापन हत्ता ती म्हण तस दानो आम्ही तो गन चाइलिन थोडे मा प्लीज हळे मा घरा या अम्मा पाप नवे अयो देवा वनमाला खत्ता दुखी वे पाप हे परबेटई मरती चल्ली कसन कोण घेत की दलरी योमण सांगलरी अशी कशी उचितवा रब्बिल पयर योमळरी भारी कष्ट दत्तमो अनिके तुಗ ಲಜ್ಜ ಕೈ ನಿಮ್ಗಿನಿ ಮಮ್ಮ ಕೈ ನಿಮ್ಗಿನಿ ಸೀದಾ ಯೂಚ್ ಮಳ ಕಶ್ರೆ ದವಾ असमाई वचन येती होने का तदुकी म्हणताना तुम्ही वचन दला समजायना हंग हाव पडून घेता नवे काम करते तुम्ही आणि माव टू वचते हंग आम्ही मॅनेज करते वचन येत नाहीये तू कसने आलोचन कोरना खोळे मा आम्ही अज्जग निमगून वैलिंती अज्जंद आयत म्हणला वग्गी आपण हरती कळोक दौच बितर तुम्ही घर पावती म्हणून अज्जन सांगला आणि मेहनत मम्मन कसं म्हणलं गोतस्वे मिगेल पहिले काही आपण हरती तीन आदलरी हाव राम रश्यत म्हण सांगला महिनावती तू बाहेर सरी हा तशी म्हणलावे तुगल मेहनत मम्मना घरा येवंती तंग करत पडे होई गोमा तू हंगेलो टोचून सोडी हंक शिवायना पुदना नवे ते गम्मत करूयात तुम्ही आहा ही करा नामळरी होमवर्करचे वाजूचे कसने सना गम्मत अमका हा बाबा मस्त खुशी पाहू नका हा खई वचना हे घरान तो हळे महिना हा महिना म्हणरी घरा परिस्थिती कसन जाता कसं म्हणलकला तुवे हाव घरान म्हणरी होमवर्क वाजूचे कसने असना जाऊन खई वत्रे तू होई रे बाबा तेवे कष्टस असो नंतर ಹೊಳೆ ಮಾಕಸನೆ ಹೆಚ್ಚನ್ ಕಾಣಕ ಓಚುನ್ಯಾ ಪಾಪ್ತೆ ಚೆಲ್ಲಿ ಕತ್ತದು ಕಿ ಖೈನವೆ ತೂ ಥೈ असले तिके चिके सहाय दत्को ಓಚುನ್ಯಾ तू हाव कितले खाण नि हाण दवरला होरिता इते मिगेल दुवे कचिती दायत अज्जा दायत तू हळ्ळल खाण तुगल दुवेक दित्ताती आम्ही कोण्णे ಎದ್ದೆ ಅಪ್ಪಣತಿ ದೈತ್ವೆ ಅತ್ತು ಖುಷಿವೆ ತುಕಾ आमगेल हळे माक बॅग पॅक कोचक पुरा सहाय करी बाबा हाव कसन की म्हणले किले वचल भारी जोरस होई हे विश्वनाथक नायक एक जोरावरी चल्ली पडून वग्गी हरडी कोरका दायत महिनावती मये आता चल्ली सजूच्या सूर करी मागीर मग ಹೊರಡಿಕೆ ಪ್ರಯತ್ನ समदत्ता तितले भितरी आम्ही गावा वचून येतती ते हळे मा ನೀವೇಳ್ ಕೋರ್ನಕ वगुगी अंगलपुरा घेऊन बाहेर सरी दायत म्हणता तुम्ही इथले चांगलं मगिरी आणि कसं करचे दायत वचून येता इथे बाबा औषध म्हणू कितले तयारी केली आपले नित्यन तुला एरंद करू रडता आज बळे भयंकर उमेदी का इथे
इथे हंगे येती पळे येती तुमगेल सुन्नेल दरबारो कसन गो तशा पैतस तिगे अम्मेत मुर्तीने रंदप कोच हत नाही गो अम्मी पर नित्यंतुल मारायती अम्मी कसन भारी गण्य व्यक्ती वे तिगे लावस येतस तका ती स्पेशल रंदप करतस हे गोतसिलेंच नवे पळे येती भागीला फोडी भागील सिंदील तशी असा रान्ने जीव कडगे फोडी की म्हणताय इतलं प्रकार मुही त्यांचे नित्यन तुला एक दोन बज करूया म्हण पळत वे अब्बा बाबा अब्बा हंग पळे येती पागील कितले चंद कोण सपूर कोण कोचन दवरल्या आणि के कोचित असती त्याकड तळतस हेकड ह्यावे करतस आणि 4-5 दिवस आव संगा असते नव्हे नित्य तिका समाराधनाचे जेवण कोण वडका नव्हे बाई तकाच हे पर तयारी गेले नित्यंत मात्र एक कसन एक एक्स्ट्रा रंदप करोक रडता आत्त पळेती एक 4-5 हात पाय आईला मणके करता हंगा इतले पुरा काम केलं नाही गडगडे बाहेरचे आणि निलकोचे आव सैल की म्हणून ती नातील पळून हा भितर येईली असं गो मारायती तिगे लाव सैल घडेर पुणी एक लायक रंदप करते नवे आज लायक कोण चविया कळ नवे ती आईल की पळत हवा ते दो भितरी 1-2 फागिला पोरी हाट पळया गूळ खाविया दोघही बैसून नका बा नका खंच माय कर भितरत किती तीन भितर येऊचक हावंग पोडिया हात घालचक सम दवचे मागीर होड रामायण दवचे आणि आमगेल पूतत तिगेल सरक दोनू भोवत नवे ताण निगलाट करचे तेद्दो भितरी तुमगेल वेणीन येऊचे तिगेल एत्राक होड रामायण दवचे हे प्रनक्क ती नका जेवणा बसील तंती दित्त नवे दिल्लर खाऊया आम्ही त्यामुळे होई मारती हंगेल सावसू नका वचा बाहेर बशी आम्ही हंगामी पडेला म्हणून कोळचे नका तिका हो अम्मा अंत इल्वे सद्या मारायती तवळ दुकून तुगल वाट राखत आसिली म्हाका भारी खुशी जाईल पळय एक कसन म्हणतात ते 100 हस्ती बल येयले म्हणून तशी जाल गो म्हाका हा हाव सैली आत भितर येता तो मी बाहेर वचून बसया येते